ಹೂಳು ತೆಗೆಯುವುದರಿಂದ ಕೆರೆಯಲ್ಲಿ ನೀರಿನ ಸಂಗ್ರಹ ದ್ವಿಗುಣವಾಗುತ್ತದೆ. ಶಾಸಕಿ ಶಶಿಕಲಾ ಚೊಲ್ಲೆ, ಜವಾಹರ ಕೆರೆಯಲ್ಲಿ ಹೂಳು ತೆಗೆಯಲು ಆರಂಭ. ನಿಪ್ಪಾಣಿಯ ನೀರಿನ ಸಮಸ್ಯೆ ನೀಗಲಿದೆ. ನೀರಿಲ್ಲದೆ ಜೀವನ ನಡೆಸುವುದು ಕಷ್ಟವಾದ್ರಿಂದ ನೀರಿಗಾಗಿ ಗಿಡ ನೆಡುವುದು, ಹರಿಯುವ ನೀರು ನಿಲ್ಲಿಸಿ ನೀರಿಂಗಿಸುವುದು, ಹೀಗೆ ಹಲವು ಚಟುವಟಿಕೆಗಳನ್ನು ಜಾರಿಗೊಳಿಸಲಾಗಿದೆ. ನಿಪ್ಪಾಣಿ ನಗರವಾಸಿಗಳ ನೀರಿಗಾಗಿ ಜವಾಹರ ಕೆರೆಯನ್ನು ನಿರ್ಮಿಸಲಾಗಿದೆ. ಆದರೆ ಹೆಚ್ಚುತ್ತಿರುವ ಜನಸಂಖ್ಯೆ ಹಾಗೂ ಕೆರೆಯಲ್ಲಿ ಹೂಳು ತುಂಬಿದ್ರಿಂದ ಈ ವರ್ಷ ನೀರಿನ ಕೊರತೆ ಎದುರಾಗಿದೆ. ಹೀಗೆ ಹೆದ್ದಾರಿ ಪ್ರಾಧಿಕಾರದ ಸಹಯೋಗದಲ್ಲಿ ಕೆರೆಯ ಹೂಳು ತೆಗೆಸಲಾಗ್ತಿದೆ. ಜವಾಹರ ಕೆರೆಯಲ್ಲಿ ದ್ವಿಗುಣ ನೀರು ಸಂಗ್ರಹವಾಗಲಿದ್ದು ನಗರವಾಸಿಗಳಿಗೆ ಭವಿಷ್ಯದಲ್ಲಿ ನೀರಿನ ಕೊರತೆ ಎದುರಾಗದು ಎಂದು ಶಾಸಕಿ ಶಶಿಕಲಾ ಜೊಲ್ಲೆ ಹೇಳಿದರು. ಇನ್ನು ಮಂಗಳವಾರ ಬೆಳಗ್ಗೆ ಇಲ್ಲಿನ ಜವಾಹರ ಕೆರೆಯ ಹೂಳು ತೆಗೆಯುವ ಕಾಮಗಾರಿಗೆ ಚಾಲನೆ ನೀಡಿ ಅವರು ಮಾತನಾಡಿದರು. ಕಾರಣ ಪಾಪ್ಯುಲೇಷನ್ ಜಾಸ್ತಿ, ಲೋಕಸಂಖ್ಯಾ ಜಾಸ್ತಿ ಹೋದ ಚಾಲ ತರ್ತೇ ವಾಡಾವ ಮನೂನ್ ಶಿರ್ಗುಪ್ಪಿಚಿ ವಿಹಿರ್ ರುಂದ ಕೇಳಿ ಹೋತಿ आणि त्या शिरगुप्पीच्या विहीर रुंद करून आणि ढोरवाड्यातल्या विहिरात विहिरीतून हे पाणी सप्लाय आपल्या निपाणी नगरीमध्ये होत होतं. त्याच पद्धतीनं 1924 साली नगरपालिकेने अंबलझरी नाल्यात, अंबलझरीचा एक नाला आहे, त्या नाल्यात गवळी गल्लीत आणि खोत गल्लीत 3 नवीन विहिरी बांधायचं व्यवस्था देखील त्यावेळेच्या आपल्या ह्या निपाणीचे ज्येष्ठ नेत्यांनी केलं होतं. यानंतर बऱ्याच ठिकाणी हौद देखील बांधलं होतं आणि त्या हौदच्या माध्यमातून नळांची सोय करून निपाणीला पाणी पुरवठा त्यावेळेच्या अनेक महान व्यक्तींनी केलेलं उदाहरण आपण इथं बघतोय. तर त्याच्यानंतर त्या पाण्याचा कायमस्वरूपी प्रश्न मिटावा म्हणून 1945 साली रुपये 6 लाखामध्ये एक योजना बनवण्यात आली की निपाणीचं पाणी पुरवठा कशा पद्धतीनं करायचं आणि ह्या योजनेचा अर्धा खर्च नगरपालिका भरायचा आणि अर्धा खर्च सरकार करेल असं ठराव झालं आणि त्या ठरावाच्या माध्यमातून या प्रकल्पाला जवाहरलाल नेहरू वॉटर वर्क्स अशा पद्धतीनं नाव दिलं गेलं आणि असे नावाने नाव देऊन 1951 साली या कामाला सुरुवात झाली. आपल्या निपाणीचं जे जवाहर तलाव म्हणतोय त्या कामाला सुरुवात झाली. या प्रकल्पाचा पायाभरणी समारंभ आपल्या मुंबई प्रांताचे माजी गृहमंत्री मुरारजी देसाईजींच्या अमृत हस्ते संपन्न झाला होता या जवाहरच्या वॉटर वर्क्सचं काम. आणि या जवाहर तलावाला महाराष्ट्राचे प्रथम मुख्यमंत्री श्री यशवंतराव चव्हाण ह्यांनी देखील ह्या निपाणी कामकाज जवाहर तलावचं कामकाज सुरू असताना त्यांनी देखील इथं येऊन पाहणी केली होती आणि पाहणी केली होती. आज देखील जवाहर तलावाला मोठ्या दिमाखानं ते एक कन्स्ट्रक्शन उभं आहे आणि निपाणीचा तहान भागवायचं काम ह्या जवाहर तलावापासून होत आहे. आज या तलावातील गाळ उपसा करून पाण्याचा साठा अजूनही जास्त व्हायला पाहिजे आणि त्याचा प्रयत्न करायचं म्हणून मी ह्या भागातील आमदार म्हणून झाल्यानंतर ह्या भागाचे खासदार अण्णासाहेब जोल्लेजी आपण सर्वांनी विचार करत होतो, परंतु कुठल्या पद्धतीनं करायचं, कसं करायचं हे सगळं आपण विचार करत असताना आपल्याला आज अनेको वर्षापूर्वीपासून आपल्याला हे तलावमध्ये पाणी उपसा झाला नव्हता, गाळ काढला नव्हता आणि त्याच पद्धतीनं आज. ಈ ಸಂದರ್ಭದಲ್ಲಿ ಸಂಸದ ಅಣ್ಣಸಾಹೇಬ ಜೊಲ್ಲೆ ಸೇರಿದಂತೆ ಗಣ್ಯರು ಉಪಸ್ಥಿತರಿದ್ರು. ಸಂಸದ ಅಣ್ಣಸಾಹೇಬ ಜೊಲ್ಲೆ ಮಾತನಾಡಿ, 1923 ದೂರವಾಡದ ಬಾವಿಯಿಂದ ನೀರು ಖರೀದಿಸಿ ನಗರಕ್ಕೆ ನೀರು ಸರಬರಾಜು ಮಾಡಲಾಗಿತ್ತು. ಆ ನಂತರ 2ನೇ ವರ್ಷದಲ್ಲಿ ಶಿರಪುರದಿಂದ ಹದಿಗೆ ಹೊಳೆ ಅಗಲೀಕರಣದ ಜೊತೆಗೆ ಜಲಕುಂಭಕ್ಕೆ 3 ಕೊಳವೆ ಬಾವಿ ನಲ್ಲಿಗಳನ್ನು ಜೋಡಿಸಿ ಇಲ್ಲಿಗೆ ನೀರು ಪೂರೈಸಿದೆವು. ಬಳಿಕ 6 ಲಕ್ಷ ರೂಪಾಯಿ ವೆಚ್ಚದಲ್ಲಿ ಜವಾಹರ್ ವಾಟರ್ ವರ್ಕ್ ಆರಂಭಿಸಲಾಗಿತ್ತು. 1951 ಮೊರಾರ್ಜಿ ದೇಸಾಯಿ ಅವರು ಜವಾಹರ್ ಕೆರೆ ಅಡಿಪಾಯವನ್ನು ಹಾಕಿದರು. ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದ ಮಾಜಿ ಮುಖ್ಯಮಂತ್ರಿ ಯಶವಂತರಾವ್ ಚವ್ಹಾಣ್ ಕೂಡ ಈ ಕಾಮಗಾರಿಯನ್ನು ಪರಿಶೀಲಿಸಿದರು. ಆದರೆ ಹೆಚ್ಚುತ್ತಿರುವ ಜನಸಂಖ್ಯೆ ಹಾಗೂ ಹೂಳು ಪ್ರಮಾಣವನ್ನು ಗಮನದಲ್ಲಿಟ್ಟುಕೊಂಡು, ನೀರಿನ ಹೆಚ್ಚಳ ಗಮನದಲ್ಲಿಟ್ಟುಕೊಂಡು ಸಚಿವ ನಿತಿನ್ ಗಡ್ಕರಿ ಅವರೊಂದಿಗೆ ಚರ್ಚಿಸಿ ಅವರ ಸಹಕಾರದೊಂದಿಗೆ ಕೆರೆಯಲ್ಲಿನ 18 ಅಡಿ ಹೂಳು ಉಚಿತವಾಗಿ ತೆಗೆಯಲಾಗುವುದು ಎಂದು ಹೇಳಿದರು. ಕೆರೆಯ ಹೂಳು ತೆಗೆಯಲು ಹಣ ಮಂಜೂರಾಗಿತ್ತು, ಖರ್ಚು ಮಾಡಲಾಗಿದೆ ಎಂಬ ಮಾತು ಕೇಳಿ ಬರ್ತಿದೆ. ಕೆರೆಗೆ 4 ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ನಿಧಿ ಯೋಜನೆ ಮಂಜೂರಾತಿಗೆ ಕಳುಹಿಸಲಾಗಿದೆ. ಅದರಲ್ಲಿ ಕೆರೆ ಅಭಿವೃದ್ಧಿಗೆ 2.90 ಕೋಟಿ, ಹವೇಲಿ ಕೆರೆ ದುರಸ್ತಿಗೆ 30 ಲಕ್ಷ, ರಾಜಶಿವ ಛತ್ರಪತಿ ಸಾಂಸ್ಕೃತಿಕ ಭವನಕ್ಕೆ 35 ಲಕ್ಷ, ಬಲುಮಾಮನಗರ ಉದ್ಯಾನವನಕ್ಕೆ 25 ಲಕ್ಷ, ಲೋಕಮಾನ್ಯ ತಿಲಕ್ ಪಾರ್ಕ್ ಅಭಿವೃದ್ಧಿಗೆ 20 ಲಕ್ಷ ವಿನಿಯೋಗ ಮಾಡಲಾಗುವುದು. ಲೋಕನ ಹಿತ ಶ್ರಮದಾನ ಕರ್ತೋ ಅಸ ತಸ ಮನ್ ತುಂಡಿ ಸಾಂಗಿಟ್ಲ ಹೋತ, ಪರಂತು ಕುಟ ಶ್ರಮದಾನ ಕೇಳದ ಅಮಾಲ ಕಾಯ ಮಾಹಿತಿ ನೈ. ಶ್ರಮದಾನ ಬ ಅತಿ ಅಜುನಿ ಕೋಣಿ ಯೇತ ಅಸಲ ತರ ತ್ಯಾನ ಸ್ವಾಗತ ಕರ್ತೋ ಆಮಿ, ತ್ಯಾಜತ್ ಕಾಯ ಹೇ ನೈ. ಶ್ರಮದಾನಚ ಅಸ
हे आपलं एस एम अवताडे ग्रुपनं आता करावं लागलं त्यांच्या वतीनं. पण तो आपलं निपाणीकरांचं आवाहन करतो कोणी तसं कुठंही दिशाभूल करणे आणि बोलणे. आणि 2,90,00,000 असं खर्च झालंय असं तसं कुठनं आकडा आणलं कुठं खर्च केलं मला तर काही माहीत नाही. त्यांनाच बहुतेक त्यांनीच कुठलं तर आणून खर्च केलं असलं तर विचार केला पाहिजे. आम्ही एक आराखडा तयार करून आपल्या नगरपालिकातर्फे अमृत 2 मधून जी योजना आहे त्याच्यामधून 4 कोटीचं मागणी आम्ही केलेलं आहे. आता ते बेळगावहून नगरपालिकाहून बेळगावला, बेळगावहून बेंगळुरूला, बेंगळुरूहून दिल्लीला गेलेलं आहे. कधीही सँक्शन येऊ शकते. त्याच्यामध्ये 2,90,00,000 ह्या जवाहर तलावचं लेक डेव्हलपमेंटसाठी आहे. त्याचप्रमाणे सकरोळीचं हवेली तलावला 30,00,000 आणि छत्रपती शिवाजी संस्कृती भवनला 35,00,000 डेव्हलपमेंट ऑफ बाळूमामा नगर गार्डनला 25,00,000 आणि त्याचप्रमाणे लोकमान तिलक गार्डनला 20,00,000 असं 4 कोटीचा आराखडा पाठवून दिलेला आहे. अद्याप ते अजून सँक्शन आलं नाही. सँक्शन आल्यावर त्याचं आपण बसून नगरपालिकेत बसून काय करायला पाहिजे ते करता येतं आणि त्याचे एस्टिमेट आणि ह्याच्याप्रमाणे करता येते. पूर्वी आल्याशिवाय आम्ही काय ते सांगत नव्हतं. पण तो कसं हे पाठवून दिलंय म्हटल्यावर तिने आलंय आणि खर्च झालंयच असं म्हणतात. असं काय कधी एवढं खर्च होईल काय आणि हे होईल काय त्याच्यामार्फत आपण हे सुद्धा डेव्हलपमेंट करत आहे. आत्ता हे रिकाम झालंय हे पूर्णपण तलावमधलं गाळ काढून व्यवस्थित पण पाणी जास्त साठावं कारण बऱ्याच दिवसापासून असंच चाललं होतं. कारण गाळ काढायला एक योजना करणार त्यापर्यंत पाणी येणार असं म्हणणार. ह्यावेळी जरा पाऊस पुढं ढकललाय आणि पाऊस आत्ता भरूपर्यंत किती शेक होईल तेवढा. आणि आता नवीन टेक्नॉलॉजी पण आले पाणी असल्यावर सुद्धा गाळ काढता येते ते सुद्धा पाणी आल्यावर ते सुद्धा करता येते. अशा प्रकारचं हे केलं तर पुढच्या 10 वर्ष काळात बहुतेक निपाणीकरांना पाण्याचं काही टंचाई येणार नाही असं वाटतील आम्हाला. आणि नक्कीच ते चांगल्या प्रकारचं करू आणि निपाणीकरांना चांगल्या प्रकार पाणी बघा. त्यावेळी ह्यांनी एशियन डेव्हलपमेंट बँकेनं आपलं तलावमधून पाणी द्यायचं कार्यक्रम त्यावेळी त्यांनी केलं होतं. फक्त 97 किलोमीटरचं नेटवर्क होतं आणि आत्ता झालेलं 2,000 140 किलोमीटरचं नेटवर्क आणि त्यावेळेचं नळचं कनेक्शन 7,250 होतं. आत्ता झालं आहे 10,217. वास्तव्य नळगळ आत्ताचं संख्या म्हटलं तर 15,953. साधारणपणे जवळजवळ 16,000 कनेक्शन म्हटलं तर डबलचं पुढे गेलेलं आहे. 2026 ला 15,000 एक अझम्पशन होतं. पण आत्ताच आमच्याकडे 16,000 झालेलं आहे म्हटलं तर डबल पेक्षा तिप्पट झालेलं आहे. म्हणताना जरासं पाण्याचं हे होणार त्याच्यापूर्वी काय जेवढं गेलंय म्हटलं तर तेवढंच आहे म्हणायला कारण की आम्ही पाण्याचं हे सुद्धा वाढू शकतो. इथनं आणखीन एक पाईपलाईन करायचं असतील किंवा हे तलाव व्यवस्थित करून ते जर डबल आता जे पाणी राहते जर ते डबल न राहतील अशा प्रकारचं करायचं योजना आहे. आणि ह्यामधून सुद्धा मोटर नवीन बसत गेलं आणि नवीन जे फिल्टरेशन सिस्टम असतं ते सुद्धा चांगल्या प्रकारचं करून पाण्याचं व्यवस्था आणि चांगल्या प्रकारचं करू असं सांगतो. या संदर्भातली मेयर जयवंत बटले, उपाध्यक्ष नीता बागडे, अध्यक्ष राजू गुंडेश, हॉल शुगर अध्यक्ष चंद्रकांत कोटिवाले, अमित साळवे, सुरेश शेट्टि, सुनील पाटील, प्रताप पट्टण शेट्टि, संतोष सांगावकर, दत्ता जोत्रे, प्रणव मान्वी, रवि कदम, अभय मान्वी, राजेश कोटिया, सोना उपाध्याय, दीपक माने, विजय तावड़े, प्रवीण कंगाले, लक्ष्मीकांत शीगिहल्ली, प्रशांत केस्ती, प्रसाद औनकर, रोहित वैद्य, महादेव चौहान, अनुज कमते, विशाल बुड़के, एसके कज्जनवराज जते नगर नाना संघटने पदाधिकारी नागरिक उपस्थितर.